अगं बाई, काय तर एकदाच ठरव, तुका जगूचा का मरूचा. रोज रोज तुझे विचार बदलत असतात. माका येडा करतलस, पागल करतलस. तिला लक्षात. आव शिखा वरान मी विमानात इलय का जंगलात इलय. कसले कसले आवाज येतात. मला ना आपली तिकीट चेक करूया नाही. माझा नंबर काय NH17. अरे NH17 म्हणजे मुंबई गोवा महामार्गाचा नंबर माका मिळलो. पण मध्ये जो माइलस्टोन कसं काय इलो. आज 20 वर्ष पूर्ण झाली तुमचं आणि माझा लग्न होऊन. मग तुमका आता कसं वाटतं माझ्यावर संसार करून. तुमसे मिले दिल में उठा दर्द करारा. हो बाजार बिजार आणलाय तो ठेवून घे सगळं आतमध्ये. आप यहाँ आए इसलिए आए हैं तो काम भी बताइए. काय बोललं. औषध खावारण डोक्यावर पडलं. कित्या गेलंय म्हणजे माझं घर असा, मी घराचो मालक. येतलं नाही घरात तर काय जातलंय. आणि तूच पाठवलंस ना बाजारानू. कानपाट फोडतलंय तुझा. तेरे प्यार को सलाम ओ सनम. काय बाई आहे. हत्ती एवढी बाई आणि मुंगळे एवढे घुंगरू. नाव काय बाई, नाव काय तुमचं. मंजुळा. औशीचं नाव काय. गोकुळा. बाईंचं नाव मंजुळा, औशीचं नाव गोकुळा. मग बाबांचं नाव काय खुळखुळा.